195 जुन्नर विधानसभा मतदार संघाची आज स्क्रुटिनी पार पडली। यामध्ये एकूण 29 तारखेपर्यंत आपल्याकडे 17 उमेदवारांनी 29 नामनिर्देशन पत्र सादर केली होती। त्याची आज छाननीचे कामकाज जे आहे, जी प्रक्रिया आहे ती आपण पूर्ण केलेली आहे। यामध्ये 17 उमेदवारांपैकी जे आहेत ते 4 उमेदवार आहेत, तर ते पक्षातर्फे म्हणजे अतुल वल्लभ बेनके नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, जुबेर असलम शेख बहुजन समाज पार्टी, सत्यशील शेरकर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, देवराम सखाराम लांडे, वंचित बहुजन आघाडी, हे आपण यांचे नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आलेले आहेत। संपूर्ण प्रक्रियेदरम्यान एकाही उमेदवाराचे नामनिर्देशन अवैध ठरवण्यात आलेले नाही आहे। आकाश राजेंद्र आढाव यांचे अपक्ष म्हणून, आशाताई दत्तात्रय गुजके अपक्ष म्हणून, काळू चिंदा गागरे अपक्ष म्हणून, भुजबळ निलेश नामदेव अपक्ष, योगेश रामदास तोडकर अपक्ष, रमेश मुरलीधर हांडे अपक्ष, रमेश रामचंद्र पाडेकर अपक्ष, राजेंद्र उर्फ राजाराम भागुजी ढोमसे अपक्ष, शरद सोनवणे अपक्ष, शरद भीमाजी सोनवणे अपक्ष, शरद शिवाजी सोनवणे अपक्ष, सुखदेव गणपत थोरात अपक्ष आणि ज्ञानेश्वर रावजी खंडागळे अपक्ष असे नामनिर्देशन पत्र वैध करण्यात आलेले आहे। यानंतर विड्रॉल ची जी विड्रॉल जे आहे ते 4 तारखेपर्यंत आहे, त्यानंतर सिम्बॉल अलॉटमेंट हे करण्यात येईल। थँक्यू। एकूण 17 कॅन्डिडेट्स आहेत। हां, 17 कॅन्डिडेट्स आहेत, 29 नॉमिनेशन फॉर्म्स होते, म्हणजे काही जणांनी 4 भरले, काहींनी 2 भरले, पण आपण जे आहे ते कॅन्डिडेटचर फायनल करतो। यामध्ये छाननी संदर्भामध्ये छाननीच्या दरम्यान कुठलंही ऑब्जेक्शन आलेलं नाही आहे, त्यानंतर आलेल्या अर्जावर आम्ही उत्तर देऊ।